वसुदेव आणि देवकीचं लग्न झालं आणि त्या देवकीचं आणि वसुदेवाच्या लग्नामध्ये आकाशवाणी झाली. सांगितलं की वसुदेव आणि देवकीच्या जो पोटी आठवा येणार आहे त्याच्या हातून तुझा मृत्यू. कोणाला सांगितलं? कंसाला सांगितलं. कंस आता तापला. कंस लगेच घेऊन या खड्ग मारा या धावला. हात तो धरला महाराज. वसुदेवाने लगेच त्या हात धरला. म्हटला मारू नको, हा तू जे म्हणशील ते आम्ही करण्यासाठी तयार आहे. हात धरला आणि शांत केलं आणि लगेच कंसाने त्यांना कारागृहामध्ये टाकलं. महाराज पहिला पुत्र जन्माला आला. पहिला पुत्र जन्माला आल्यानंतर महाराज ती निरागस बाळ बघितल्यानंतर कंस म्हटला हे निष्पाप आहे, याला कशासाठी मारायचं? आपल्याला तर आठवा मारणार आहे, मग याला का मारायचं? पण तेवढ्यात नारद मुनी आले. नारद मुनी आले. म्हटले नारद मुनी म्हटले तुम्ही काही समजू नका, घड्याळाचे 8 काटे, कधी कोणताही काटा पुढे जाऊ शकतो याचं काय सांगता येत नाही. हा 8व्यापैकी म्हणजे 8 पैकी हा 8वा असू शकतो, म्हणजे याला काही ठेवू नका. मग त्याने काय केलं तर पहिल्या बाळाला मारून टाकलं. अशी 6 बाळं मारून टाकली आणि 7वा गर्भ योग मायेने पळवला. आता 8वा मात्र श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी जन्माला आला. श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आला पण श्रीकृष्ण परमात्म्याने डायरेक्ट 8 वर्षाची मूर्ती होऊनच जन्म घेतला. 8 वर्षाची मूर्ती होऊन जन्म घेतला. ती वसुदेवजीनं देवकीला फार हात काटे घेण्याची वेळ. ते म्हटले हे काय? तेव्हा भगवंत म्हटले आता तुम्ही मागच्या जन्मामध्ये माझी अपेक्षा केली होती आणि म्हणून मला हा जन्म घ्यावा लागला. तेव्हा भगवंताला विनंती केली आणि भगवंत बारीक झाले. भगवंताला बारीक केलं आणि त्या ठिकाणी भगवंताला मायेचं आणि वडिलांचं प्रेम त्या ठिकाणी देण्यात आलं. महाराज पण आता वेळ अशी आली की भगवंत म्हटले आता मला इथं ठेवू नका, कुठे न्या नंदाच्या की मला इथं ठेवू नका, मला कुठे न्या नंदाच्या घराला मजनी गोकुळाला. मग लगेच भगवंताला उचललं आणि एका टोपीमध्ये टाकलं आणि भगवंताला उचलल्याबरोबर वसुदेवजींच्या पायात जी बंधनं होती ना, बेड्या होत्या, उचलल्याबरोबर ती बंधनं बाजूला झाली. मिळाले बरं का. हे गायनाचार्य वादन अगदी गोड आहे महाराज, सांगावं लागत नाही, अगदी गोड आहे. म्हणजे त्यासाठी सुद्धा महाराज आपलं भाग्य लागतं बरं काही मंडळी भेटण्याकरता. नाही तर आम्ही महाराज काय काय वेळेस असं होतं कोरोनाची साथ बरी ते अशी कीर्तनाला साथ भेटत. महाराज अगदी छान मंडळी या ठिकाणी मिळालेत. महाराज उचलीला कमलापती पायीची बंधने गळाली. भगवंताला उचलल्याबरोबर पायातली बंधने गळाली आणि महाराज भगवंताला त्या ठिकाणी कारागृहाच्या बाहेर काढलं. कारागृहाच्या बाहेर गेले. आता मात्र यमुना मैया श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन घेण्यासाठी उत्सुकतेने वाट पाहत होती. आता वसुदेवजी श्रीकृष्ण परमात्म्याला घेऊन त्या
यमुना मैयापाशी घेतले. आता मात्र पूर चालेला आचाट. हा महाराज त्या पुरामध्ये वसुदेवजीने प्रवेश केला. आता मात्र यमुना मैया वर येऊ लागली. आता काय करायचं, नाका तोंडात पाणी जाऊ लागलं. देवाला टेन्शन आलं, आपल्या बापाच्या तोंडात पाणी, तोंडा नाकात पाणी जाऊ लागलं. मग अशा वेळेस काय केलं, भगवंताने अलगत पाय बाहेर काढला. त्याशी लाविले गोष्ट, पायाने दर्शन दिलं. यमुना मैया दुभंगली आणि वाट तयार झाली. भगवंताला घेऊन वसुदेवजी गोकुळामध्ये पोहोचले. त्या ठिकाणी माया प्रगट झाली होती. त्या मायेला उचललं, टोपलीमध्ये ठेवलं, भगवंताला काढलं, त्या ठिकाणी यशोदा मैया पाशी ठेवलं आणि महाराज टोपली घेऊन मायेला घेऊन परत मथुरेमध्ये आले. आता मथुरेमध्ये आल्यानंतर महाराज ती माया होती, टोपलीमध्ये जी होती ना ती माया होती. आता अचानक ती बंधने पुन्हा लागली. आपण सुद्धा तसंच आहे महाराज, संसारात सुद्धा बंधनं जोडतात. लग्न केलं का, तर तुम्हाला माहिती असेल, आम्ही काय सांगायची गरज नाही, लग्न केलं का बंधनं लागतात. हा, अशी ती माया ती आल्यानंतर महाराज ती रडे माया करी आकांत करू लागली, रडू लागली. तेवढ्या सैनिक जागे झाले आणि सैनिक पळत त्या कंसाकडे गेले आणि जागा केलं कंसाला. जागेला त्या ठिकाणी वसुदेवजी आणि देवकीला काहीतरी पुत्र बाळ जन्मलंय, काहीतरी तुम्ही जाऊन पाहावं. कंस लगेच आठवा म्हटल्यानंतर त्याचा मृत्यू होता. पळत आला. महाराज बघितलं तर काय, त्या ठिकाणी मुलगी झालेली होती. मग कंस म्हटलं, मुलगी असू नाही मुलगा असू, ते आपल्याला मारणार हे मात्र नक्की. कंसानं काय केलं, त्या मायेला टोपलीतून उचललं आणि गर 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 फिरवलं आणि त्याच्या हातातून ती माया सुटकली आणि वर आकाशात गेली. सांगितलं काय, तुझं लागे वधी उपजला मद आधी. सांगितलं तुला मारणारा माझ्या आधी जन्माला आलाय, तेव्हा तू काही काळजी करू नको. मात्र कंसाला मात्र दुःख झालं. कृष्ण गोकुळी जन्माला, दृष्टाचा काप सुटला. मात्र इकडं गोकुळामध्ये आता सकाळचा प्रसंग ऐका, आनंद झाला. ऐका, इतका आनंद झाला. सकाळची वेळ होती, अगदी चिमण्यांचा चिवचिवाट चालू होता. पाखरं त्या ठिकाणी गणगण करत होती. अगदी सकाळची छान अशी सुरुवात त्या ठिकाणी सुरू होत होती. श्रीकृष्ण परमात्म्याचा त्या ठिकाणी रडण्याचा आवाज येत होता. सुनंदा उठली आणि यशोदा मैयाच्या महालामध्ये जाऊ लागली. तेवढ्यात महालामध्ये गेल्यानंतर पाहते तर काय, त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आलाय. तिला इतका आनंद झाला की तो गगनात मागेना. महाराज तिला बोलता पण येईना. ती तिथून परत सुटली. भैया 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 असं करत ती कुठं आली, ज्या ठिकाणी नंदराजा दूध काढत होते, बरं का, दूध काढत होते त्या ठिकाणी आली. नंदराजापाशी आल्यानंतर पुन्हा तिला काहीच बोलता येत नव्हतं. ती त्या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा म्हणायची भैया भैया भैया. काढायचं सोडून दिलं, तिच्या जवळ आले. म्हटले झाले काय, तू नेमकी अशी आरडते काय. तेव्हा तिने सांगितलं, आपको लाला हो. त्याला इतका आनंद झाला, त्याने आपल्या गळ्यात जी नवरत्नाचा हार होता ना, तो हार काढला, सुनंदेच्या गळ्यामध्ये घातला. महाराज इतका आनंद झाला त्या गोकुळामध्ये. आता या ठिकाणी सुद्धा आज आपल्याला आनंद करायचा आहे. तुम्ही तयार आहात ना, आजी मावशी दादा, तुम्ही तयार आहात ना. आपल्याला सुद्धा आज ताली वाजून त्या श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म करायचा. तुम्ही जरा मावशी असं करून घ्या जरा, हा माझ्या मागे म्हणायला, बरं का तुम्ही पण. हा, नंद जरा नंद भयो रे,
बोलो